सो वेलकम टू द चॅनल पुन्हा एकदा, कारण आपला आता कर्नाळाचा ट्रेक झाला आणि आता आपण आलो अभयारण्यामध्ये आणि हा दुसरा व्हिडिओ चालू केला आहे. तर मग इकडे यायचं असेल ते सांगितलं ना आपण. हो सांगू. पनवेलवरून जवळ आहे किंवा पनवेलवरून. हां पनवेलवरूनच. सो या तुम्ही, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, इथं कसं यायचं मॅप देतो. सो आता आपण बघूया इथे किती पक्षी आहेत आणि जे पक्षी म्हणजे बाकीचे असे ओपन आहेत त्यांचा मी फोटो देतो, म्हणजे ते लावल्यात कोणते कोणते पक्षी आहेत ते तुम्हाला सकाळी बघायला मिळतील. मग अभयारण्य कधी यायचं असेल तर सकाळी सकाळी या आणि सकाळी सकाळी भेट द्या. काय बोलता अंकित? बरोबर. चला मी तुम्हाला दाखवतो पक्षी किंवा प्राणी काय तिथे. चला. सो बर्ड सँच्युरीमध्ये आल्यानंतर इथे फोटोशूटसाठी चांगली जागा आहे. सो बर्ड सँच्युरी आता बघून झालं. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर 2 व्हिडिओ आहेत. मागचा व्हिडिओ पण होता कर्नाला फोर्ट, जर तिकडे जायचं असेल तर तो व्हिडिओ बघा, मी आय बटनमध्ये येतो. आणि हा व्हिडिओ फक्त बर्ड सँच्युरीचा आहे, याच्यामध्ये बर्ड आणि वगैरे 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 हे बघितलंच असेल. सो आवडल्याचं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कसं यायचं ते डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे.